नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मागच्या व्हिडिओमध्ये आपण कैरीपासून बनवलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या लोणच्याची रेसिपी पाहिलेली आहे. तसेच सकुबद्याची, उपवासाची, तक्कूची, मेथांबा वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या तिखट लोणच्याची रेसिपी पाहिलेली आहे. आज आपण कैरीच्या बारीक फोडीच्या लोणच्याची रेसिपी पाहणार आहोत. हे लोणचं तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. मी प्रीती अनिल अनंतवार. प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बारीक फोडीचं लोणचं बनविण्यासाठी मी इथे छोट्या छोट्या कैऱ्या घेतलेल्या आहे. या कैऱ्याला स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलं आणि यावरची साल काढून घेतलेली आहे आणि याच्या बारीक बारीक छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये सुद्धा या फोडी करू शकता, पण शक्यतो बारीक फोडीचंच लोणचं बनवायचं आहे, त्यामुळे बारीक फोडी करून घेतलेल्या आहे. कैरीवरची साल न काढता मोठ्या फोडींचं सुद्धा गोड लोणचं कसं बनवायचं त्याचा वेगळा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे किंवा या व्हिडिओच्या शेवटी तो व्हिडिओ मी टाकणार आहे, तेव्हा तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा पाहू शकता. सर्व कैरीवरची साल काढून कैरीच्या छोट्या बारीक फोडी आपण वाटीने मोजून घेणार आहोत. बरेच जण लोणचं बनवताना किलोचं प्रमाण सांगतात, पण आपण सर्व लोणच्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या त्या फोडींना वाटीने मोजून त्यानुसारच बाकी साहित्यांचं प्रमाण सांगणार आहोत. 2 वाटी कैरीच्या फोडी घेतलेल्या, यामध्ये सेंदो मीठ टाकणार आहोत. उपवासाचं लोणचं बनवणार असल्यामुळे या चमच्याच्या साहाय्याने साधारण 4 चमचे मीठ टाकून घेतलेले आहे. छोट्या वाटीने मोजले असता सपाट वाटी सेंदो मीठ घेतलेले आहे. 3 ते 4 चमचे पोहे खायच्या चमच्याने सेंदो मीठ टाकून घेतलेलं आहे. या वाटीच्या साहाय्याने मिठाचं प्रमाण घेतलेलं आहे. यामध्ये मी काश्मीरी लाल तिखट वापरल्यामुळे 2 चमचे लाल तिखट घेणार आहे. हे तिखट जास्त तेज नसते. तुमचे तिखट खूपच जास्त तेज असेल तर तिखटचं प्रमाण 1 चमचा टाकावं, लागल्यास पुन्हा तिखट टाकून घेऊ शकता. पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे काश्मीरी लाल तिखटचा वापर केलेला आहे. यामुळे लोणच्याचा रंग सुद्धा अगदी सुरेख येतो आणि चवीला लोणचं जास्त तिखट लागणार नाही. मी इथे सपाट वाटी साखर घेतलेली आहे. कैऱ्या चवीला किती आंबट आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त लागू शकते. काही कैऱ्या चवीला खूपच आंबट असतात, काही गुळचट असतात, त्यामुळे साखरेचं प्रमाण एकदम न टाकता सुरुवातीला कमी टाकावं, लागल्यास पुन्हा साखर टाकून घेऊ शकता. चमच्याच्या साहाय्याने सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही जणांना खूप गोड लोणचं आवडते, काही जणांना थोडंसं आंबट लोणचं आवडते, त्यानुसार सुद्धा साखरेचं प्रमाण कमी जास्त टाकू शकता. सर्वात महत्त्वाची टिप, यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त असायला हवं. मिठाचं प्रमाण जर कमी झालं तर हे लोणचं खराब होण्याची शक्यता असते. अजून एक महत्त्वाची टिप म्हणजे ज्या कैरीच्या फोडींना कोय धरलेली असेल त्या कैरीचं लोणचं वर्षभर सुद्धा खराब होत नाही. शक्यतोवर 1-2 पाऊस पडल्यानंतर जून महिन्याच्या शेवटी लोणचे बनवल्यास बाहेर सुद्धा वर्षभर टिकतात. ज्या वाटीने कैरीच्या फोडी मोजून घेतल्या त्याच वाटीने साखरेचं प्रमाण घेतलेलं आहे. हे लोणचे वर्षभर राहतात, खराब होत नाही. फक्त त्यामध्ये मिठाचं प्रमाण अगदी योग्य असायला हवं, म्हणजे थोडंसं मीठ जास्तच असायला हवं. सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलेलं, यावर प्लेट झाकून 1 दिवस तसंच ठेवून घेऊ. या लोणच्याला मी संध्याकाळी 5-6 वाजता टाकून घेतलं होतं आणि रात्री 10-11 वाजेपर्यंत 2 ते 3 वेळेस अधूनमधून हलवून घ्यायचंय, ज्यामुळे यामधली साखर पण विरघळेल आणि छान पाणी सुटेल. 1 दिवस हे लोणचं झाकून ठेवलं, दुसऱ्या दिवशी पाहू शकता छान रस्सा सुटलेला आहे. यामधली साखर सुद्धा पूर्णपणे विरघळलेली आहे. दिवसभरातून या लोणच्याला 2-3 वेळेस हलवून घेतलेलं आहे. उपवासासाठी हे लोणचं बनवलेलं असल्यामुळे यामध्ये आपण हळद किंवा कोणतेही मसाले टाकलेले नाहीये. एरवी तुम्हाला गोड लोणचं खायचं असेल, त्यामध्ये मसाले टाकून बनवायचं असेल तर ते गोड लोणचं कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ सुद्धा मी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक व्हिडिओच्या शेवटी किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सर्व लोणच्यामधील साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर मग त्या लोणच्याची चव पाहावी. यामध्ये साखर, तिखट, मीठ याचे प्रमाण कमी वाटल्यास पुन्हा टाकून सर्व मिश्रण मिक्स करावे. साखर पूर्ण विरघळल्यानंतर तयार लोणचं काचेच्या बरणीमध्ये टाकून बाहेर किंवा फ्रीजमध्ये सुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता. बरेच वेळेस आपण जेव्हा सुरुवातीला लोणचे बनवतो त्या कैरींना कोय धरलेली नसते, ते कवळ्या कैऱ्या असतात, तेव्हा हे लोणचं बनवल्यास हे लोणचं खराब होण्याची शक्यता असते. ते लोणचं तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि जून महिन्याच्या शेवटी किंवा पाऊस पडल्यानंतर कोय धरलेल्या कैरीपासून तुम्ही जर लोणचं बनवलं तर ते वर्षभर सुद्धा बाहेर राहते, खराब होत नाही. यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं जास्तच असायला हवं आणि साखरेचं प्रमाण तुमच्या चवीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता. या लोणच्याच्या व्हिडिओप्रमाणेच कैरीचे अद्रकाचे लोणचे, कैरीचे तिखीचे लोणचे, कैरीचे आंबट गोड लोणचे, मेथांबा, सकुबदा, त्याप्रमाणेच ओल्या हळदीचं लोणचं, फणसाचं लोणचं, करवंदाचं लोणचं, करवंदाची चटणी, भोकराचं लोणचं, आवळ्याचं लोणचं, हिरव्या मिरचीचं लोणचं, पुन्हा दह्यातल्या वाळवलेल्या वर्षभर टिकणाऱ्या मिरच्या, उन्हाळ्यातील वाळवण्याचे पदार्थ, उपवासाचे तक्कू, अगदी परफेक्ट मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची, मँगो कुल्फी, अशा बऱ्याच वेगवेगळ्या नवनवीन पदार्थांचे व्हिडिओ पाहण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा
आणि त्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. उपवासासाठी या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही कधी लोणचं बनवलं नसेल तर नक्कीच बनवून पहा. तुम्हाला सुद्धा या लोणच्याची रेसिपी नक्कीच आवडेल. या व्हिडिओप्रमाणेच उपवासाचा तक्कू कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेला आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. माझी व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.